आपला क्लास जॉईन केल्याच्या नंतरचा ऑनलाईन एक्सपिरियन्स काय होता तुझा? एक्सपिरियन्स खूप छान होता. मला असं वाटलं नव्हतं की ऑनलाईन इतकं चांगलं टीचिंग डिलिव्हर होईल आणि एवढं चांगल्या पद्धतीने समजेल. बट ओव्हरऑल बघितलं तर मला खूप चांगल्या पद्धतीने सगळे कॉन्सेप्ट कळाले आणि कुठेच असा प्रॉब्लेम आला नाही की मला समजत नाहीये, असं ऑनलाईनचं बॅरियर कुठेच जाणवलं नाही. सगळं एकदम परफेक्टली झालं. आणि ऑनलाईन मध्ये कसं मला असं भीती होती की कनेक्ट नाही होऊ शकणार आय मीन टीचर सोबत असं, पण ते कुठेच जाणवलं नाही. एकदम फ्लुएन्सी होती आणि एकदम सगळं एकदम प्रॉपरली झालं, असं फरक जाणवला नाही. आणि उलट ऑफलाईन पेक्षा जास्त चांगलं वाटलं. ऑफलाईन मध्ये थोडा जास्ती टाइम वेस्ट होते मागे पुढे असं, आणि ऑनलाईन मध्ये कसं पर्टिक्युलरली एकदम स्टार्ट करायचं आणि एंड करायचं, बाकी जास्ती काही टाइमपास होणार नाही. तेवढा वेळ फुल कन्झ्युम होतं एकदम स्टडीसाठी. तर त्याचा एक फायदा झाला टाइमचा. आणि सगळे डाऊट्स वगैरे पण क्लिअर झाले. त्यामध्ये काही तसं वाटलं नाही की ऑफलाईन असतं तर अजून बेटर वेने झालं असतं. तर ओव्हरऑल हा एक चांगला गुड एक्सपिरियन्स होता. आणि जी मी रिस्क घेतली की ऑनलाईन करू, तर ती चांगली ठरली माझ्यासाठी. सक्सेसफुल ठरली. हो, म्हणजे ओव्हरऑल ऑफलाईन पेक्षा ऑनलाईनची एफिशियन्सी जास्ती चांगली आहे. टाइम इन अ गुड वे कन्झ्युम होतो. राईट. तर माझा 2-3 महिन्याचा एक्सपिरियन्स खरंच खूप चांगला होता. आणि तुमचा जो अप्रोच आहे प्रत्येक क्वेश्चनचा, तर तो मला खूप आवडला आणि मी पण स्वतः तो इम्प्लिमेंट करायला लागली लगेच 2-3 दिवसांमध्ये. आणि त्याच्यामुळे माझी थोडी स्पीड पण चांगली होती त्या कारणामुळे. आणि अजून दुसरं सांगायचं म्हटलं तर कॉन्सेप्ट आणि कॅल्क्युलेशन ह्या दोघं गोष्टींचं कसं बॅलन्स हे करायचा आणि दोघं कसे मॅनेज करायचे, ते पण एक मला चांगलं भेटलं. आणि थर्ड होतं की एका क्वेश्चनला किती वेळ द्यायचा किंवा किती वेळात किती गोष्टी झाल्या पाहिजे, हे टाइम मॅनेजमेंट आपण बोलू शकतो त्याला. आणि बरोबर ते तुम्ही नाही का सांगायचं की हा क्वेश्चन इथेच करा आणि परत एकदा तुमचं करून झालं का ट्युशन नंतर परत एकदा ते बघा ओव्हरऑल कसं होतं. तर त्या सगळ्या गोष्टींमुळे नक्कीच चांगला फायदा पण झाला आहे. आणि ते माझ्यासाठी थोडं नवीन पण होतं. न्यूमेरिकलचा अभ्यास फक्त कधी स्टार्ट केला, एकदम प्रॅक्टिकलच्या 2-3 दिवस आधी असं. आणि तेव्हा आणि लेक्चर्स नव्हते झालेले कारण की ते खूप उशीर असायचे. तर बघितलं तर हे मला काही समजत नव्हतं, याचं काही रेफरन्सच नाही. मग थोडं सॉल्व एक्झाम्पल्स वगैरे बघितले आणि त्यावरनं डिकोड केलं की हे असं असं केलं आहे. मग कळालं की एवढं काही विशेष नाही. मग ते एकदम सॉल्व एक्झाम्पल पासून केलं. म्हटलं ना ऑनलाईनची भीती अशी तीच ऑनलाईन मुळे त्यांना भीती वाटते. पण मी त्यांना सांगते की तुम्ही मग अभ्यास कधी कराल, तुम्ही कॉलेज कराल, त्या ऑफलाईन क्लासला जाल, तो किती जवळ असला तुमच्या घरापासून, परत याल, थोडस जर टाइम वेस्ट होईलच ना. जर सेम गोष्ट आपल्याला ऑनलाईन दिसते तर का टेक्नॉलॉजीचा वापर नाही करायचा.